हॅलो, गुड मॉर्निंग माय डियर फ्रेंड्स. चला आज बघून घेऊ आपण राज्याचे स्वरूप आणि विविध त्याचे दृष्टिकोन. सो यामध्ये आपण अनेक दृष्टिकोन बघणार आहोत, अनेक प्रकारचे घटक बघणार आहोत यामध्ये. सो सॉरी, काही दिवस आपण व्हिडिओ टाकले नाही, कारण की आपले व्हिडिओ काही फार चालत नाही, कोणी काही व्ह्यू नाही, लाईक नाही, सबस्क्रायबर नाही, काहीच नाही. आय होप तुम्ही हा शेअर करणार. मला असं वाटत असते की नेहमी कोणी शेअर करत नाही, कोणाला काही कोणी कोणाला ज्ञान वाटण्याचा इच्छा दाखवत नाही, त्यामुळे आपले व्हिडिओ काही चालत नाही. फारसा फरक पडत नाही मला व्हिडिओ चालले किंवा नाही. माझी खुशी आहे की मला असं वाटत नेहमी वाटायचं की युट्यूबवर मी व्हिडिओ टाकलो पाहिजे, बस यापेक्षा काही नाही. सो त्यामुळे माझी तर इच्छा पूर्ण झालेली आहे, बाकी तुमची इच्छा पूर्ण करा किंवा नको करा. ओके, सो आज आपण सुरुवात करू राज्याचे स्वरूप व विविध त्याचे दृष्टिकोन. सो राज्याचा जैविक सिद्धांत बघू पाहिजे, ऑर्गॅनिक थिअरी ऑफ स्टेट. तो हा सर्वात जुना सिद्धांत आहे असून आधुनिक काळामध्ये नव्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये अनेक विचारवंतांनी याला अगदी नवीन पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. विचार जुनाच आहे, प्राचीन काळातच जन्म झाला त्याचा किंवा उगम झाला आहे. यामध्ये राज्याची तुलना जिवंत प्राण्याशी केली जाते. जे काही शरीर असेल मानवाचा किंवा प्राण्याचा, त्या हाडा मासाची याची तुलना केली जाते. बघा, या संकल्पने अंतर्गत राज्याच्या मूलत्वांना राज्याच्या जैविक सिद्धांताशी जोडून विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला जातो केला आहेत. मग कौटिल्याने राज्याच्या सात आय होप तुम्हाला कळालं असेल काय म्हटलंय मी. मूलत्वांचा राज्याच्या जैविक सिद्धांताशी जोडून विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला जातो. सो कौटिल्याने राज्यात सात अंगाचे विवरण घेऊन प्रत्येक अंगाचे महत्वाचे विशद करण्यासाठी त्याची तुलना मानवी शरीराच्या उपयुक्त अंगाशी केली आहे. बघा, कौटिल्याने सुद्धा ही व्यवस्था केलेली आहे. असा डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकते की कौटिल्याने कशाप्रकारे राज्यव्यवस्था ची मांडणी केलेली आहे. तर तेव्हा आपल्याला हे सांगणं किंवा हे आठवणं खूप गरजेचं आहे आन्सर लिहिण्यासाठी, तर त्यांनी कशाप्रकारे केलं आहे बघू. त्या कौटिल्याच्या आधी बघू कौटिल्याने कशाप्रकारे मांडणी केली. राजा व स्वामी राज्यस्वरूपी शरीराचे डोके म्हणजे मस्तक असणार. आमात्य व मंत्री त्यांचे डोळे असणार, कारण डोळ्यां डोकसं असून काय करणार, डोळे हवे हवे ना. डोळे असेल तर दृष्टी असेल, दृष्टी असेल तर सृष्टी असेल. शुद्ध किंवा मित्र त्याचे कान आहे, मित्र असावे कारण सजेशन देण्यासाठी. कोश, कोश म्हणजे ट्रेझरी, ट्रेझरी कोश म्हणजे खजाना, सोपा शब्द. सेना त्यांचे मस्तिष्क आहे म्हणजे कपाट आहे. दुर्ग व किल्ले राजाचे हात आहे. पूर व नगर अर्थात प्रदेश व जनता राज्याचे पाय आहेत. जोपर्यंत प्रदेश आणि जनता नसेल तोपर्यंत कोणत्याही घटकांचा काही उपयोग होणार नाही. ओके, हा झालेला आहे कौटिल्याने मांडलेला अगदी कमी शब्दामध्ये व कमी कमी घटकांमध्ये किंवा कमीत कमी वाक्यांमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे आठवण ठेवण्याचा प्रयत्न केला. कौटिल्याबद्दल विचारण्याची शक्यता, दाट शक्यता असते, तर नेहमीच असते असं काही नाही आहे. सो अशा सारे प्रकारचे घटक किंवा प्रकार आठवण ठेवणे खूप गरजेचे असतात. जितक्या प्रमाणात तुम्हाला आठवण राहील त्याच प्रमाणात तुम्हाला लिहिता सुद्धा येणार. सो प्लीज आठवण ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. ओके, पश्चिमेमध्ये सर्वप्रथम प्राचीन ग्रीक तत्वज्ञानी मांडला. बघा, हा जो सिद्धांत होता पश्चिमेमध्ये सर्वात पहिले ग्रीक यांनी मांडला होता, कारण की ग्रीक ही व्यवस्था सगळ्यात आधी उदयास आली असं म्हटलं जाते. हा थेन्स हे ग्रीकचाच भाग आहे. सो आपल्याला माहिती आहे प्लेटो वगैरे तिथेच आहे, अरिस्टॉटल वगैरे, सॉक्रेटिस. सो त्या काळात पहिले ग्रीकच होतं. आजही आपण बघत असतो की इंग्लिश जो काही डेव्हलप झालेला आहे तो ग्रीकच्या आधारावर मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालेला आहे. ग्रीक वर्ड्स त्यामध्ये लॅटिन्स आणि ग्रीक यांचा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये समावेश आहे. ओके, आधुनिक काळामध्ये यांत्रिक सिद्धांताने या सिद्धांताला आव्हान दिले. यांत्रिक सिद्धांतामध्ये आपण बघितले की मशिनिझम सिद्धांत, जो की शरीर रूपी नसतो, मशीनाच्या आधार पूर्णत्व अवलंबलेला किंवा आधारलेला असतो. राज्य हे एक नैसर्गिक संस्था आहे. या सिद्धांतानुसार सभ्य मनुष्य स्वाभाविकपणेच राज्याची निर्मिती करू राहतात. म्हणजे राज्य ही नैसर्गिक संस्था आहे, म्हणजे राज्य ऑलरेडी अस्तित्वात होतं, त्यानंतर मनुष्याची निर्मिती झाली.
असंही तर म्हणायचं आहे. म्हणजे या सिद्धांतानुसार सभ्य मनुष्य, जो काही सभ्य मनुष्य असणार, स्वाभाविकपणे तो राज्य निर्मित करून त्यामध्ये राहत असतो. असं होणार नाही की जॉन लॉक सारखं की सारे मनुष्य एकत्र येणार, त्यानंतर एक करार करणार, त्यानंतर त्यांना 3 स्वातंत्र्य बहाल केले जाणार हॉब्सनुसार किंवा रुसोनुसार, असं काही होणार नाही ते. सो ही एक नैसर्गिक संस्था आहे. ज्याप्रमाणे शरीराचे विभाजन केल्यानंतर कोणत्याही अंगाचे महत्व राहत नाही, त्याचप्रमाणे व्यक्तीला राज्यापासून वेगळे केल्यानंतर त्याचेही अस्तित्व निरर्थक आहे, बनते किंवा आहेत. बघा, ज्या जो व्यक्ती असेल राज्यामध्ये राहणारा, त्या व्यक्तीला जर त्या राज्यापासून वेगळे करत असेल तर त्या व्यक्तीचं सुद्धा महत्व काहीच राहणार नाही, संपुष्टात येणार किंवा कमी होणार. राज्याच्या जैविक सिद्धांत प्लेटो व अरिस्टॉटलच्या काळापासून प्रचलित आहे. मी म्हटलंच तुम्हाला प्लेटो, कारण की ग्रीकचं उच्चार जेव्हा आलतं होतं तेव्हा प्लेटो आणि अरिस्टॉटल यांचा उच्चार किंवा यांचे शब्दांचे उच्चार येणे साहजिकच आहे. प्लेटो म्हटले होते की राज्य दर व्यक्तींचे व्यापक स्वरूप आहे. म्हणजेच काय या वाक्याचा अर्थ, वाक्याचे स्वरूप म्हणजे काय, तर राज्यामध्ये व्यक्तीचे स्वरूप हे सामावलेले आहे. म्हणजे व्यक्ती मिळूनच राज्य आहे. अरिस्टॉटलने राज्याला एक नैसर्गिक संस्था मानून राजकीय प्राणी संबोधले आहेत. ज्या व्यक्तीला राज्याची आवश्यकता भासत नाही तो व्यक्ती एकतर पशु असला पाहिजे किंवा देव असला पाहिजे. ख्रिश्चन धर्माने सुद्धा या घटकाचा स्वीकार केलाय. थॉमस हॉबने आपल्या चिंतनामध्ये जैविक सिद्धांताचा एका मर्यादेपर्यंत स्वीकार केलेला आहे. थॉमस हॉब माहित असेल तुम्हाला, नैसर्गिक सिद्धांत मांडलेला. यानं अमर्याद सत्ता राज्याच्या हाती एकवटण्याचा प्रयत्न केलाय. सो हॉब्सने राज्याची तुलना एका काल्पनिक दैत्याकार जलप्राण्याशी, म्हणजे लेवियंथनेशी केले आहेत. त्याचं लेवियंथ हा पुस्तक आहे, आठवण ठेवाय, जो एक कृत्रिम मनुष्य आहेत. राज्याच्या दुर्बलतेला मनुष्याच्या विविध रोगांशी जोडलेला आहेत. जो काही मानवामध्ये कमतरता आहे किंवा रोग आहेत त्यांची त्या दुर्बलतेशी जोडणी केली. रुसोने सुद्धा मानलेलं आहे, मनुष्यांप्रमाणे राज्यसंस्था सुद्धा इच्छाशक्तीने प्रेरित असते. राज्याच्या विधायक शक्तीला किंवा कायदेशीर शक्तीला हृदयांशी जोडले आहेत आणि कार्यकारी शक्तीला मेंदूशी जोडलेला आहे. बघा, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लेखकांनी, म्हणजे वेगवेगळ्या थिंकरनी वेगवेगळ्या प्रकारे जोडणी केलेली आहे. त्यामुळे अल्बर्ट बर्क्सने सुद्धा राज्याची ऐतिहासिक विकास जीवित प्राण्याच्या विकासाप्रमाणे झालेला आहे असं म्हणलंय. जो काही राज्याचा ऐतिहासिक विकास आहे तो जीवित प्राण्याप्रमाणेच आहे असं यांचं म्हणणं. सो याच्यामध्ये अजून काही लोक आहे, जे जे फेस्तेने, सॉरी मी यावेळेस फोटो नाही घेतले, पुढच्या वेळेला मी घेणार. थोडस घाई गडबडीत लेक्चर बनवा लागला त्यामुळे सॉरी. समाजाच्या बाहेर व्यक्तींचे अस्तित्व निरर्थक आहे. ज्याप्रमाणे एखाद्या प्राण्यांचे प्रत्येक अंग पूर्ण शरीराचे संरक्षण करत असते व संपूर्ण शरीर प्रत्येक अंगाचे पोषण करीत असते, त्याचप्रमाणे समाजामध्ये प्रत्येक नागरिक सर्व समाजाचे संरक्षण करीत असतो. संपूर्ण समाज प्रत्येक नागरिकांची काळजी घेत असतो. हर्बर्ट स्पेन्सरनं काय म्हटलेलं आहे हे बघू आपण. नैसर्गिक प्राणी व राज्यरूपी प्राणी यांची सविस्तर तुलना त्यांनी केली. बघा, नैसर्गिक प्राणी आणि राज्यरूप प्राणी, राज्यरूप म्हणजे जे काही मानव घटक वगैरे समावेश आहे राज्यांमध्ये, इन्स्टिट्यूशन वगैरे, त्यांच्यासोबत तुलना केली आहे. कृत्रिम उपायाद्वारे त्यांच्या स्वाभाविक विकासामध्ये अडथळा निर्माण करता कामा नये. एखाद्या माध्यमातून समाजातील दुर्बल घटकांचा विकास करणे हा त्यांच्या स्वाभाविक विकासात अडथळा ठरेल. त्यामुळे स्पेन्शरने समाज कल्याणाच्या कार्यक्रमास विरोध केला. स्पेन्शर जर तुम्हाला आठवण नसेल तर काही खरं नाही, स्पेन्शर हा डार्विनवादाचा मुख्य प्रवर्तक म्हटलं तरी चालेल. याचं एकच म्हणणं आहे, गरिबांना मरू द्या, श्रीमंतांना जगू द्या. जो सक्षम आहे तोच जगणार. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे संपत्ती आहे, ज्याच्याकडे आरोग्य नीट व निराखण्याची पद्धती संपत्ती या आधारे प्राप्त करू शकतो तोच व्यक्ती जिवंत राहू शकतो आणि त्याला अधिकार आहे जिवंत राहण्याचा. ओके, आय होप तुम्हाला कळालं असेल. राज्याचा एक नैसर्गिक संस्था आहे, बघू. जैविक सिद्धांताच्या अभिजात संकल्पनेनुसार राज्य एक नैतिक संस्था आहे.
जैविक सिद्धांतानुसार जो आपण आधी बघितलेला आहे, ज्याप्रमाणे शरीराचे विविध भाग आपल्या आपापल्या क्षमतेनुसार भिन्न भिन्न कार्य करीत असतात, त्याचप्रमाणे समाजामध्ये विविध व्यक्ती आपापल्या क्षमतेनुसार भिन्न भिन्न कर्तव्याचे पालन करीत असतात. अरिस्टॉटल: काही व्यक्ती जन्मतात गुलाम तर काही लोक स्वामी बनतात. मनुष्य ज्या अंतर्गत आपल्या अधिकार व कर्तव्याचे संरक्षण करून नैतिक गुण अर्जित करत असतो, ठीक आहे. बघा, अरिस्टॉटलचा विषयच नाही, अरिस्टॉटलने कारण त्या काळामध्ये गुलाम हा प्रकार होता इसवी सन मध्ये, सो फार काही आश्चर्य होण्याची काही हे नाही, तर त्या काळात होता. आणि अरिस्टॉटलने तो मान्य केला की गुलामांना अधिक शिक्षा झाली पाहिजे व मास्तरांना कमी शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे मालकांना, ओके. सो हा घटकाचा स्वीकार अरिस्टॉटलने केलाच आहे, त्यात काही हे नाही, संदेह नाही. राज्याच्या नैतिक स्वरूपाच्या विचार चितवादी विचार संप्रदाय अंतर्गत एक नव्या दिशेने विकसित केले. बघा, राज्याचा एक नैतिक विचाराचा जो काही चितवादी विचार आहे तो नव्या दिशेने विकसित केला, म्हणजे नव्या प्रकारे किंवा नव्या पद्धतीने त्याचा विचार केला आहे किंवा विकसित केलाय नव्या दिशेने. रुसोने सिद्धांत, रुसोचा सिद्धांत असे समजून चालतो की राज्य ज्या हे जन्माला येतो तो पृथक पृथक, म्हणजे पृथक पृथक म्हणजे विभाग विभाग होतो, तुकडे तुकडे. व्यक्तीची इहा नसते तर एका व्यक्तीच्या हे सारखी स्वरूप समरूप असते. बघा, रुसोचं एकच म्हणणं आहे, सामूहिक इहा ही सर्व समाजाची इच्छा असते आणि ती पूर्ण केली जाते, आणि तो एका व्यक्तीची नसते आणि नाही ते एका व्यक्तीला लाभदायक असते. बस याच्यापेक्षा काही नाही आहे, हेच आहे. राज्याचं एक नैसर्गिक संस्था आहे जर असं विचारलं झालं तर डायरेक्ट वाक्य येऊ शकते, सॉरी, स्टेट इज नॅशनल इन्स्टिट्यूशन. तर तुम्हाला एक्सप्लेन करायला लागते, 10 मार्काचा क्वेश्चन येणार, यापेक्षा अधिक काही येणार नाही. खूप सोपं आहे आठवण ठेवणं आणि लिहिणं, फार अवघड नाही. थोडं शब्दरचना तर व्यवस्थित येत असेल तुझं, ठीक आहे. ही माझी शब्दरचना आहे जी काही तुमच्या समोर मांडलेली आहे, मी स्वतः लिहिली आहे. जो समाजात, बघा, राज्याचा निरंकुश सिद्धांत काय म्हणतो हे जाणले पाहिजे ना आपण, ओके. राज्याचा निरंकुश सिद्धांत असा आहे की समाजात राज्याच्या सर्वोच्च व अभिनियंत्रित अधिकाऱ्याचे समर्थन करतो. बघा, हा सिद्धांत एक वेगळ्याच प्रकारे आहे. जो काही समाजाचा राज्यामध्ये सर्वोच्च अनियंत्रित अधिकारांचे समर्थन करतो, म्हणजे काय तर अनियंत्रित, ज्या अधिकारांना काही नियंत्रणच नाही या अधिकारांचा तो समर्थन करत असतो. प्लेटो अरिस्टॉटल: व्यक्ती केवळ राज्याअंतर्गत चांगले जीवन जगू शकतो, आपल्या जीवनातील सर्वोत्तम उद्दिष्टांची सिद्धी करू शकते, त्यामुळे व्यक्तीचे राज्याप्रती पूर्ण समर्पण करण्याचे समर्थन त्यांनी केले. बघा, प्लेटो अरिस्टॉटलने मान्य केले की व्यक्तीचं जीवन हे राज्य सुधारू शकते किंवा राज्याद्वारे ते चांगल्या प्रकारे पूर्ण किंवा पूर्तता त्याची केली जाऊ शकते. WW हेगेल ने राज्यसंस्थेला विवेकाची साक्षता, अभिव्यक्ती व पृथ्वीवरील ईश्वराचे संचालन अशा प्रतीकांमध्ये चित्रित करून असा विचार मांडला की ती एक स्वतःच साध्य आहेत, कोणत्याही अन्य साध्यांचे साधन नाही. बघा, याने उलटं मांडलेलं आहे गांधीच्या विरोधात. नेहमी का गांधीचा शब्द घेत असतो तर महत्वाचे गांधी आपल्याला आता समोर सुरू होणार आहे. हा एक लेक्चर राहणार, यानंतर अजून एक लेक्चर येणार, तो दोनच लेक्चर झाले, दोनच लेक्चर राहणार, फार काही नाही मोठं राज्य. त्यानंतर आपले 8 पॉईंट संपून जाणार पहिल्या पार्ट मधले, पहिल्या लेक्चरचे पहिल्या पेपर मधले. त्यानंतर फक्त इंडियन थिंकर राहणार, जो काय मी युनिक अकॅडमीच्या नोट्स मधून करणार आहे, आणि दुसरं म्हणजे वेस्टर्न थिंकर राहणार. त्यानंतर तर फार काहीच नाही, इंडियन पॉलिटिक्स तुम्ही म्हणत असाल तर मी DD बसूमधून पण शिकवायला तयार आहो, किंवा लक्ष्मीकांतमधून सुद्धा, स्पेक्ट्रममधून सुद्धा, किंवा दुसऱ्या पुस्तकांमधून, ग्रोवर अँड गोवर जो म्हणाल तुम्ही, तो त्यातून आपण ते घटक शिकू, ठीक आहे. नागरिकांच्या गरजा व हितांच्या तुलनेमध्ये राज्याच्या गरजा व हिता सर्वोच्च पातळीचे आहेत, त्यामुळे राज्यसंस्थेच्या सत्तेविरुद्ध कोणत्याही प्रकारच्या विद्रोहाचे समर्थन केले जाऊ शकत नाही. संपूर्ण संस्कृतीची प्रगती राज्यसंस्थेच्या उन्नतीवरच अवलंबून असते. हे बघ, हे सगळं WW हेगेलने म्हटलेलं आहे. यानंतर फेड्रिक सेनने काय म्हटलंय, राज्यसंस्था सत्तेचे प्रतिरूप
आहेत ती अशा कोणत्याही नियमाने बांधलेली नाही की ती तिच्या सत्तेचा विस्तार करण्यास अडथळा निर्माण करतील. मानवाच्या प्रगतीसाठी युद्ध आवश्यक नाही तर अत्यावश्यक सुद्धा आहे. बघा, दोन्ही घटकात मानवाचे करायचे असेल तर युद्ध आवश्यक पण आहे आणि नाही सुद्धा. आपण असं म्हणू शकतो युद्धाची आवश्यकता खूप आहे असं नाही, तर ती आवश्यकता आहे. मानवाचा विकास करायचा असेल तर युद्ध कधी कधी गरजेचं असते, कधी कधी नाही गरजेचं असते. कारण की अनेक युद्ध होऊनच आज मानवाचा विकास झालेला आहे असं आपण पाहत असतो. पहिला महायुद्ध, दुसरा महायुद्ध. पहिल्या महायुद्धातून काही लोकांनी काही प्रमाणात शिकलं, दुसऱ्या महायुद्धातून अजून काही मोठ्या प्रमाणात शिकलं, त्यानंतर काही युद्ध झालंच नाही. म्हणजे मोठे युद्ध नाही झाले, छोटे छोटे युद्ध होतच राहिले आणि ते घडतच राहिले. रवांडामध्ये झाले, दक्षिण कोरिया म्हणजे कोरिया युद्ध, व्हिएतनाम वगैरे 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 युद्ध झाले. असं काही नाही. राज्याचा निरंकुश सिद्धांत मानवी सभ्यतेच्या प्रगतीमध्ये राज्यसंस्थेच्या भूमिकेवर विशेष भर देतो आणि नागरिकांकडून राज्यसंस्थेप्रती निष्ठा व बलिदानाचा अपेक्षा रास्त ठरवतो. आजही भारताकडून आपण भारताचे नागरिक आहोत, भारताचे मोठे युद्ध झाले तर भारतातील प्रत्येक नागरिक हातामध्ये जे काही मिळेल तो घटक घेऊन सीमेवर उभं राहायला पाहिजे भारताच्या संरक्षणासाठी किंवा बलिदानासाठी. ओके, हा ते बाकी काही नाही. हा आपण बघितलं राज्याचा निरंकुश सिद्धांत. आय होप तुम्हाला समजलं असेल आणि कळालं असेल आणि तो आठवणे राहील. दोनदा ऐकला तर नक्कीच, माझे नोट्स असतील तर विषयच नाही, मग ते झेरॉक्स मारून घ्या. वाचता वाचता तुमच्या जर व्हिडिओ ऐकता ऐकता जर तुमच्या डोळ्यासमोर ते नोट्स असेल तर खूपच छान. राज्याच्या विधीशास्त्रीय सिद्धांत, त्याला ज्युरिस्टिक थिअरी ऑफ स्टेट असे म्हणतात. राज्याच्या विधीमूलक व विधीशास्त्रीय सिद्धांत मुख्य विधिवेत्यांची देण आहेत. या अंतर्गत राज्याला विधिवत वा कायदेशीर चिंतनाच्या एक संकल्पनेच्या स्वरूपामध्ये पाहिले जाते. राज्याला सुद्धा एक कायद्याच्या स्वरूपात म्हणजे ज्युरिस्टिक कायद्याच्या स्वरूपात पाहिले जाते, विशेष म्हणजे एक संकल्प म्हणून. राज्यसंस्था ही एक अशी जनसमुदाय आहे जी एका सार्वभौमत्व सार्वभौम संपन्न निगमाच्या स्वरूपामध्ये, निगम म्हणजे कंपनी, स्वरूपामध्ये संघटित झालेली असेल आणि त्याची आपली एक सामूहिक इच्छा, आपले अधिकार व आपली हित असून ते त्याच्या सदस्यांच्या हिता व इच्छा, हित व इच्छा व अधिकार हितांपासून पृथक अस्तित्व राखत असतात. बघा, राज्यसंस्थाची सुद्धा एक इच्छा असते असं त्यांना म्हणत आहे, म्हणजे ती सामूहिक इच्छा असू शकते, त्यालाच आपण राज्यसंस्थेची इच्छा असं म्हणत असतो. अधिकांश विचारवंत राज्याची कल्पना केवळ एका विचारशास्त्रीय व्यक्तीच्या स्वरूपात करतात. जे काही राज्याची संकल्पना विचार जे काही करतात, कल्पना करतात, ते एक विद्याशास्त्रीय विधीशास्त्रीय म्हणजे कायद्याच्या स्वरूपात करतात. कायदा महत्वाचा आहे राज्यसंस्थेमध्ये, कायद्याच्या आधारावर राज्यसंस्था ही चालत असते. WW हेगेल नैया हा विलोबिने आहेत. सार्वजनिक कायद्यांचा मूळ संकल्पना सुप्रसिद्ध ग्रंथ, म्हणजे सार्वजनिक कायद्यांची मूळ संकल्पना हा त्यांचा ग्रंथ आहे. कायद्याअंतर्गत अशा कोणत्याही सत्तेला व्याप्तीच्या स्वरूपांमध्ये मान्यता दिली जाते तिचे जिचे आपले काही कायदेशीर अधिकार व दायित्व असेल. राज्य अन्य कृत्रिम व्यक्तींपासून यामुळे भिन्न आहे कारण की कायदेशीर अधिकार सर्वोच्च व जन्मजात आहेत. ती कोणत्याही अन्य विधिवत व्यक्तींच्या इच्छेच्या प्रतिनिधी नाहीत. बघा, WW ने वेगळ्याच प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केला. जो काही राज्य अन्य कृत्रिम व्यक्तींपासून ते यामुळे भिन्न आहे कारण की कायदेशीर अधिकार सर्वोच्च व जन्मजात आहे. कारण की कायदेशीर जे काही अधिकार व्यक्तींना प्राप्त होतात किंवा राज्यसंस्थांना प्राप्त होतात ते का ते सगळ्यात जास्त ते सर्वोच्च आहे किंवा तेच प्रथम आहे असं इथं समजलंय. आणि कोणतेही अन्य विधीवत व्यक्तींच्या इच्छेच्या प्रतिनिधी नाहीत, फक्त कायदा हाच एक प्रतिनिधी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, हाच आहे ज्युरिस्टिक थिअरी ऑफ स्टेट. यापेक्षा काही नाही, अधिक काही नाही. ओके, सो यानंतर आपण लास्ट थिअरी बघणार आहोत, त्याला आपण मशिनिस्टिक थिअरी ऑफ स्टेट, राज्याचा यांत्रिक सिद्धांत. हा सिद्धांत ऑर्गॅनिक थिअरीला
आव्हान केलंय. कशाप्रकारे केलंय आपण बघू. अग्री छोटा आहे हा सिद्धांत राजाची तुलना यंत्राशी करतो, जो 17व्या शतकातील यंत्रयुगांमध्ये पद्धतशीर रूपाने स्वरूपाने समोर आला. व 17व्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती झाली, म्हणजे 18व्या शतकाच्या मध्य काळात. सो त्या काळामध्ये यंत्रांची मोठ्या प्रमाणात उत्पादकता, मोठे मोठे यंत्र, बाष्प वर चालणारे अनेक यंत्र, सो त्या यंत्राच्या आधारे त्याची पण तुलना केली. असले तरी त्याचे काही संकेत प्राचीन ग्रीक व रोमन विचारांमध्ये पण दिसले. बघा, असं काही नाही की 17व्या शतकात सुरू झाले, तर प्राचीन रोमन ग्रीक मध्ये सुद्धा त्याचे विचार आहेत. नेहमी एक प्रश्न पडत असतो ना, प्राचीन रोमन ग्रीक वगैरे हेच का बरं, ब्रिटन वगैरे का नाही? तर ब्रिटन अस्तित्वातच नव्हतं. ब्रिटन 17व्या 18व्या म्हणजे जवळपास 12व्या शतकामध्ये काहीतरी निर्माण झाला, 12व्या किंवा 9व्या शतकात काहीतरी, 9व्या शतकामध्ये पासून त्याचा विकास आहे. अमेरिका तर आपण सगळ्यांनाच माहित आहे, तो 16व्या शतकापासून विकसित पावला. सो हे काही देश नाही, मग त्यामुळे ग्रीक व रोमन यांचा उल्लेख जास्त असतो. एक राज्य, राज्य एक सामाजिक संस्था आहेत, नैसर्गिक संस्था नव्हे. तर राज्य संपूर्ण समाजाचे घोतक नाही, तर त्याचे एक विशिष्ट संघटन आहे. समाज एक नैसर्गिक संस्था आहेत आणि राज्याचे स्वरूप कृत्रिम आहेत, आणि याचा आविष्कार समाजाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी केला गेला आहेत, आणि त्याच्या स्वरूपात निरंतर संशोधन होत राहिलेले आहेत. राज्य साध्य आहे, राज्य साधन आहे, साध्य नाहीत. मनुष्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी राज्याची निर्मिती मनुष्याने केली आहे. थॉमस हॉब प्लस जॉन लॉक या राज्याला मनुष्याच्या स्वइच्छेचा परिणाम असल्याचे सिद्ध करण्यासाठी सामाजिक कराराचा सिद्धांताची मांडणी केली. राज्य परस्पर विरोधी हित संबंधात समेट व राज्य सामंजस्य घडून आणणारे साधन आहेत. या यांत्रिक सिद्धांतानुसार राज्याचे स्वतःचे म्हणून असे काही सर्वतोपरी हित असत नाहीत, जे त्याची निर्मिती करणाऱ्या तत्वांपेक्षा, अर्थात व्यक्तीच्या हितांपेक्षा वरचढ असेल. ओके, थँक्यू फ्रेंड्स.